हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे इन्स्टंट बासुंदी. जेव्हा जेव्हा दूध आटवायचा कंटाळा आला असेल, परंतु काहीतरी गोड खायचं मन झालं असेल, तर ही रेसिपी उत्तम असा पर्याय आहे. तर इन्स्टंट होणारी आहे आणि कमी साहित्य देखील लागतं यासाठी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. यातलंच थोडंसं दूध मी इथे काढून घेतलेलं आहे. हे कच्चं दूध मी वाटीमध्ये काढून घेतलंय. आता दूध गरम होत असतानाच यामध्ये मी 1.5 छोटी वाटी साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. तर दूध गरम होत आहे तोपर्यंत या वाटीमधल्या दुधामध्ये आपण 1.5 चमचे कस्टर्ड पावडर घालून घेणार आहोत आणि याची स्मूथ अशी स्लरी करून घ्यायची आहे आपल्याला. तर अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथे मिक्स झालेली आहे कस्टर्ड पावडर. तर आता इथे दूध देखील बऱ्यापैकी गरम होत आलेलं आहे. तर आता दूध उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये ही स्लरी ओतून घ्यायची आहे. तर एका हाताने मिक्स करतच दुसऱ्या हाताने हळूहळू आपल्याला स्लरी ओतायची आहे, जेणेकरून गुठळ्या होऊ नयेत यासाठी. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी ही स्लरी हळूहळू यामध्ये ओतून घेते. खाली चिटकण्याची शक्यता आहे, त्यामुळे मिक्स करतच आपल्याला स्लरी ओतायची आहे. तर गॅस मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला आणि साधारण 5 मिनटं आपल्याला आणखी मीडियम गॅसवर याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी थिक आपलं मिश्रण झालेलं आहे 5 मिनटानंतर. तर इतपतच आपल्याला थिक करायचं आहे, आणखी जास्त करायचं नाही आहे. तर इन्स्टंट होणारी आहे ही बासुंदी. तर आता ही आपण काढून घेऊयात. यापेक्षा जास्त आपल्याला थिक करायची नाही आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी थिक आहे. तर आता ही रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायची आहे. ही तुम्ही अशीच देखील खाऊ शकता थंड करून. तुम्ही थोडीशी वेगळी सर्व करून घेणार आहे. इथे ऑलरेडी मी रसगुल्ले तयार केलेले होते. तर आता ही थंड केलेली बासुंदी आपण या रसगुल्ल्यांवर घालून घेणार आहोत. इथे वाटीमध्ये मी थोडेसे रसगुल्ले काढून घेतलेले आहेत आणि ही आपल्याला बासुंदी यावर घालून घ्यायची आहेत. तर मस्त अशी डिलिशियस अंगुरी रसमलाई इथे तयार झालेली आहे. रसगुल्ल्याची रेसिपी मी कशी केली ती ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. ज्योतिष क्रिएटिव्हिटी पाहत राहा. बाय.